झाला की तमाम पर्यटकांना आठवण होते ती निसर्गरम्य भंडारदऱ्याची. तळ्यात मन अगदी मोहरून जातं. आज फायनली आपण भंडारदरा एक्सप्लोर करणार आहोत. आम्ही ठरवलं होतं डायरेक्ट रांदा वॉटरफॉल पर्यंत नॉनस्टॉप जायची, पण कोतोळच्या पुढे आल्यावर वाटेत राहिलं नाही. वाटेत निळवंडे धरणाचा व्ह्यू दिसला. मग काय, आम्ही तिकडे निघालो. मुख्य रस्त्यापासून 4 किलोमीटर आत धरण आहे. धरणाचे 5ही दरवाजे उघडण्यात आले होते. ते पाहून खरंच भारी वाटलं होतं. नमस्कार मित्र, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर आज आपण आलेलो आहे भंडारदरामध्ये. हे पाठीमागं बघू शकता. भंडारदरामध्ये आता आपण आता राजूरमध्ये प्रॉपर, आणि आज आपण जाणार आहे भंडारदरामध्ये. आणि या अजून 2 दिवस आपण भंडारदरामध्ये स्टे करणार आहे. आणि इथले वॉटरफॉल तुम्हाला आपण एक्सप्लोर करणार आहे. तर तुम्हाला आता आम्ही आलेलो इथे एक डॅम आहे निळवंडे धरण. तर निळवंडे धरण आता पाणी सोडलेलं आहे. तिथं बरोबर आम्ही गेटच्या बरोबर पुढं आलेलो आहे. या साईडची रोड आहे, त्या गाडी पार केली आपण आणि इथून आता पाणी सोडलेलं आहे. दाखवतो व्ह्यू कसला भारी आहे. मेन रोडपासून आम्ही 4 किलोमीटर आत आलेलो आहे निळवंडे धरणाकडे यायला. सकाळ धरून गाडी चालवून दमलो होतो. मध्ये थोडं थांबलो म्हणून आम्ही आणि ते झोपलो होतो. माग आपण घाट होता, घाटाचं नाव नाही माहिती, आपण ते ड्रोप फ्लाय केला होता. आणि जस्ट रोडवरून आपल्याला धरण दिसलं होतं. त्यावेळेस हे पांढरं शुभ्र पाणी दिसत होतं रोडवरून. त्यावेळेस आम्ही इथं रोडवर चौकशी केली असताना इथं रोडवरून 4 किलोमीटर अंतर होतं धरणाचं. त्याच्यामुळं आम्ही इथं निळवंडे धरणापाशी आलो. इथं आल्यानंतर भारी वाटतं, एकदम मस्त वाटतंय. पाणीला भारी पडतं इकडं. तुम्ही कदाचित दिसतंय का नाही काय माहिती गोप्रोमध्ये, पण पाणीला भारी पडतंय. पण पाण्याचा वासला येतोय इकडं. शेवळ असणार आहे ना, वास मारतं जास्त पाणी येतं. आता वास येतोय ना. थोड्या वेळेचं थांबून आपण काय जाणार रे रांदा वॉटरफॉल पशी. आपल्याला रांदा वॉटरफॉल आता पावसाळ्यातला बघायचं आहे, मान्सूनमध्ये. आपण उन्हाळ्यातून पाहिलेलं आहे, पण आता पावसाळ्यात खरा बघण्याचा व्ह्यू असतोय. फोटो रील काढून झाल्यानंतर शांत एका जागेवर बसून समोर एकटक पाहत होतो. प्रत्येक 50 किलोमीटरवर सह्याद्री आपलं रूप बदलतो. जसं जसं पुढे जातो, भाषा शैली, लोकांचं राहणं, वागणं, त्यांचं कल्चर पाहून मन प्रसन्न होतं. त्याचबरोबर सह्याद्री आपल्याला आज्ञाधारकही बनवतो. आता आमचे फोटो रील काढून झालेले. यांनी लय डोकं चाटलं माझं आज. आता आपण चाललो आपल्या दुसऱ्या लोकेशनवर, जे रांदा वॉटरफॉल आहे. इथून किती किलोमीटर असं साधारण 10-12 1 किलोमीटर 15 1 किलोमीटर रांदा वॉटरफॉल आहे. आणि तिथून आपल्याला शेंडी गाव जायचं आहे, जे की 10 किलोमीटर आहे. म्हणजे दारामधले जे सगळे वॉटरफॉल जे आहेत ना मेजर, सगळे तिथंच आहे. आणि आपल्याला ते अमृतेश्वर टेम्पल वगैरे त्या साईडला बघायला भेटणार आहे. आणि त्याच्या पुढं सांदनदरी आहे. सांदनदरीला येणार आम्ही, कारण ती जायचा रोड वांगार आहे. आणि प्लस आम्ही पाहिलेली पहिली सांदनदरी पहिली. जर का तुम्हाला व्हिडिओवर पाहायचा असेल पहिला सांदन व्हॅली मारला, तर तुम्ही बघू शकता प्रोफाईलमध्ये जाऊन. पुढे राजूरला निघालो. राजूर ते भंडारदरा हा रस्ता खरंच भारी आहे. विशेष म्हणजे मला एकही खड्डा लागला नाही. आणि ओतूर ते कोतूर फाटा अंतर 46 किलोमीटर एवढे. पण अतिशय खराब रोडनी अक्षरशः माझी पाठ गायला आली. पुढे जाताच भूक लागली. मग राजूरमध्ये एक हॉटेलमध्ये जेवण करून पुढे निघालो डायरेक्ट रांदा वॉटरफॉलला. थोडा पुढे आलोच होतो, वाटेत प्रवरा नदीचा नेकलेस पॉइंट पाहिला. हॉटेलपासून थोडं पुढं आलो. आता इथून रांदा वॉटरफॉल साधारण अजून 8 किलोमीटर आहे. आणि या साईडला एक प्रवरा नदीचा आहे ना, तर नेकलेस पॉइंट होता असा, जो जीवन कदमनी ब्लॉगमध्ये टाकला होता ड्रोन शॉटचा. इथं ड्रोन उडवायला थांबलेला आहे मी खास, पण पावसाळा आला आहे. थोड्या वेळ इथं वाट बघू आणि याला गुगलवर बघू आपण नेकलेस होत आहे का नक्की. इथं तुरतूर निळवंडे धरण आहे, अंतर 35 किलोमीटर होतं. आणि 35 किलोमीटरचा अंतरला साधारण 1-1.5 तास लागला आम्हाला. एवढा रोड वाईट होता. म्हणजे जागजागी खड्डे होते रोडमध्ये आणि एकदम भंगार कंडिशन होती रोडची म्हणायला गेलं तर.
थोडं पुढं आल्यानंतर राजूरला आलो त्यावेळेस अक्षरशः झोप आली होती आम्हाला. आलो तिथं हॉटेलमध्ये जेवण केलं आणि डोकं दुखायला लागलं. मग मेडिकलमधून गोळी घेतली, इथं थांबलो. मग आता इथं प्रवरा नदीचं आहे ना, असा नेकलेस पॉईंट होतो इथे, असा नेकलेस पॉईंट होतोय तो. आता पण ते बघायला आलेलो आहे. मग अशी पाऊस येत होता, आता परत ऊन पडलं बघा. इथं आपण ड्रोन फ्लाय करून तुम्हाला नेकलेस पॉईंट दाखवतो मी तिथं. आपण इथं ड्रोन फ्लाय केला होता, पण ते नेकलेस पॉईंट पण बघितलेलं आपण. पण ते जरा वर हवा जास्त आहे ना असल्यामुळे ना ड्रोन फुटेज जरा शेकी येऊ शकतं, कारण ड्रोन असं तिरपं होत होतं जास्त. त्यामुळं मी जास्त वेळ दाखवलं नाही आणि परत रिटर्न घेतला. आता बराच उशीर झालाय, कारण आम्ही टायमिंगवर पोहोचलो होतो बरोबर, पण आम्ही मध्ये आधी टाइम करत जास्त वेळ लागला आम्हाला. आणि डोकं पण दुखलं मग अशी. आणि तिथं जेवण केलं, त्या जेवण पण भारी होतं, तिथं राहण्याची पण सोय होती. पण आमचा प्लॅनिंग आहे आता आज आम्हाला जायचं आहे रांदा वॉटरफॉलला. रांदा वॉटरफॉल करून आम्ही शेंडीला जाणार आहे, भंडारदराला. तर बघू आपल्या प्लॅनिंगमध्ये काय वगैरे बसतंय वगैरे, आणि नेक्स्ट मग तसं करू आपण. नेकलेस पॉइंट पाहिल्यानंतर पुढे निघालो रांदा वॉटरफॉलला. रस्त्यावरचा व्ह्यू पाहत कधी रांदा वॉटरफॉलला पोहोचलो हे कळलंच नाही. त्या नेकलेस पॉईंटवरून आता रांदा वॉटरफॉलचं अंतर एक 7 किलोमीटर आहे. आणि इथं आल्यानंतर अशी गाडी आपल्या पार्किंगला लावावी लागते. आणि या साईडने आपल्याला एंट्री हे जाण्यासाठी, आपल्याला आज जाण्यासाठी इथले जे लोकल ग्रामस्थ आहे ते आपल्याला 30 रुपये आकारतात. असे फी 30 रुपये आकारून ते आपली गाडी इथं पार्क करावी लागते. आणि तसं आपण आता सरळ खाली जाऊ शकतो. आणि इथं आपल्याला ड्रोन फ्लाय पण करता येतो. ड्रोन ना फ्लाय करता येतं, काय प्रॉब्लेम आहे ना? काय नाही, ठीक आहे ना. चायला मला वाटलं विकेंडला जास्त गर्दी असं, इकडं गर्दी बघा किती आता, लय पब्लिक आहे आता. आणि आज आहे मंगळवार. युजली असं वाटतं की सॅटर्डे संडे जास्त गर्दी असती, पण आज पण जास्त लोक आहेत. आणि इथं एक चौराई माता मंदिर आहे साईडला, आणि साईडला असे व्ह्यू पॉईंट्स बनवण्यात आलेले आहेत. इथं आपण ड्रोन फ्लाय करून तुम्हाला दाखवतो पूर्ण व्ह्यू पॉईंट. रांदा वॉटरफॉल पाहण्यासाठी इथल्या प्रशासनाने ठिकठिकाणी व्ह्यू पॉइंट बनवले आहेत. इथून पूर्ण समोरचा व्ह्यू सेफली पाहू शकतो, कारण पावसाळ्यात इथला पाण्याचा फ्लो खूप जास्त जोरात असतो. तसेच येथे चौराई माता मंदिर देखील आहे. रांदा वॉटरफॉलमध्ये आपण बरोबर 1 जानेवारीला इथं बोटिंग केली ती खालच्या भागात. आणि लास्ट टाइम आम्ही आलतो ना ते पूर्ण मोकळं होतं, कोरडं होतं. पण आता पाऊस चालू आला, आता किती जोरात पाणी होतं बघा, दाखवतो तुम्हाला. त्या साईडला पाणी फुलं बघा किती पडतंय, आणि पूर्ण असं मळखाऊ पाणी झालेलं आहे, साफ पाणी नाहीये. आपण बोटिंग इथं गेलती बरोबर, इथं फिरून त्या साईडने असं गेलतो पूर्ण. आणि तिथे एक वॉटरफॉल आहे, त्याच्या मागं गेलतो आपण. तिथं जाता येत नाही पुढं, तिथपर्यंत गेलतो आणि तिथून रिटर्न परत इथं आलो होतो. अहो इथे एक स्पॉट आहे, तिथं आपण आलतो. सगळ्यात मोठा फ्लो जो आहे ना तो त्या साईडला आहे. त्या साईडला फ्लो जास्त आहे सगळ्यात मोठा. म्हणजे तिथून जास्त आहे ना हाईटनी पाणी पडतं ना, ते जरा असं दुधासारखं फेसळतं पाणी, एकदम साफ पाणी असतंय. पण आता जरा काय पाऊस नवीन पडल्यामुळे ना मळखाऊ पाणी, मळखाऊ अख्खं. इथून एंट्री या साईडने आपल्याला एंट्री करावं लागते. या साईडने आपण सरळ पुढल्या पॉईंट जातो, तिथं त्या एंड पॉईंटवर प्लेयर्स जातात. तिथं जाण्यासाठी रोड पण आहे डायरेक्ट. इथं जरा पाणी साचलोय त्या साईडने आहे ना पाणी पडतंय ना, तिथून जास्त हाईटनी पाणी पडतं. आणि ते बघण्यासारखं आहे खास. या साईडचं पाणी एवढं नाही आहे, ती मळ खाऊ आहे. पण इकडलं पाणी एकदम साफ आहे. आता काचेचं पूल होणार आहे इथं. काय काचेचं पूल होणार आहे? काय बोलतो? कोणी सांगितलं तुला काचेचं पूल होणार आहे? नसतं का मला. गजब बेइज्जती है. अरे अंजा आले हो तुला आणते आकाडात, तुला काय कळते?
किती जोरात पाणी पडतंय ना, गोप्रो मध्ये नाही दिसत. ड्रोन फ्लाय करायचा आपण ट्राय मारू इथं. आता थोडा पाऊस येतोय, थोडा थांबून नंतर आपण ड्रोन फ्लाय करू इथं. त्या साईडने किती पाणी जोरात पडते फोर्सली खाली बघा. तिथेच आपण बोटिंग केली ती आणि इथून रिटर्न जावं लागतं परत तिकडं. पाण्याचा फोर्स बघा जोरात पडतोय, पाणी खाली जाते. हेच पॉईंट आहे, ते सगळ्यात जास्त इथं पर्यटक येतात बघायला. रांदा वॉटरफॉल या साईडला पाणी जास्त फ्लो होतंय. पाण्याने दगडा किती कटिंग झालेली आहे मोठमोठी या साईडला आणि या साईडला. आणि इथं मध्ये मंदिर आहे, किती जोरात पाणी फ्लो होतं इथं. तरी अजून पाऊस तर जास्त पडलेला. परत 3-4 दिवस झाले पावसाने उघडी दिलेली आहे, त्यामुळे एवढं पाणी येतंय. ज्यावेळेस फुल पाणी असतं ना, त्यावेळेस जास्त ओव्हरफ्लो होतंय. आणि सगळ्यात डेंजरस पण इथंच आहे. बरेच पर्यटक त्या साईडला आहे ना, तिथं सगळ्यात जास्त डेंजरस आहे. त्या एकदम कडल लावून थांबतात इथे फोटोसाठी, फोटो काढण्यासाठी. एकदम दगडाच्या लास्ट पॉईंट थांबतात. आणि ते दोन आहे ना दगड पण तो स्लिपरी पावसामुळं. जर काय खाली पडले ना तर डायरेक्ट रामनाम सत्य होईन एवढं होईन 100%. कारण खाली एकदम दगड आहे खाली आणि पाण्याचा फोर्स मध्ये दगडांना आपटून डायरेक्ट, त्यामुळे तुमचा जीवही जाऊ शकतो. आपण तर नाही थांबलो इथं, कारण आपलं नशीब आता 2-3 वेळा मारता आपण आज वाचलेलो आहे. आज वर्किंग डे असून सुद्धा रांदा वॉटरफॉल पाहण्यासाठी पर्यटकांनी गर्दी केली होती. सगळ्या व्ह्यू पॉइंटवर गर्दीच गर्दी आणि हे येडं सारखं फोटो काढत होतं. पण माझा जीव चालला होता ड्रोन फ्लाय करण्यासाठी. मध्येच वातावरण क्लिअर होत होतं तर मध्येच पाऊस येत होता. आता इथं येऊन साधारण 1 तास झालाय आणि अजून वाट बघते पाऊस कमी व्हायची. मध्येच पाऊस कमी झाला आणि परत वाढला आता. आणि त्यातल्यात वारं पण जास्त आहे, म्हणजे फुटेज पण एकदम स्टेबल नाही राहणार. अजून थोड्या वेळ वाट बघू, पाऊस कमी व्हायची. पाऊस कमी झाला तर आपण ड्रोन फ्लाय करू, अदरवाईज इथून डायरेक्ट शेंडी. शेवटच्या व्ह्यू पॉइंटवर पोहोचल्यावर ऊन पडले. मग काय, लगेच ड्रोन फ्लाय केला. 1926 मध्ये प्रवरा नदीवर भंडारदरा गावाजवळ कळसुबाई आणि बाळेश्वर या 2 डोंगर रांगांमध्ये विल्सन धरण बांधण्यात आले. यालाच भंडारदरा म्हणून ओळखले जाते. या धरणाच्या पूर्वेस 9 किलोमीटर अंतरावर 60 मीटर उंचीचा रांदा वॉटरफॉल आहे. सध्या हा वॉटरफॉल त्यावर असलेल्या जलविद्युत प्रकल्पामुळे फक्त पावसाळ्यात पाहावयास मिळतो आणि याच काळात हा वॉटरफॉल अतिशय रौद्र रूप धारण करतो.